रिप्रेझेंट करता हा जागा येण्याचा सगळ्या लोकांनी तसेच राज्यसभेचे आमचे रणनीचे असा नवनिर्वाचित डॉक्टरांचे कानाडे आमच्या मुली असा सगळ्यात मना काढला साहेब लोकांचा स्टुडंट आपले मीडिया असा सगळे पत्रकार मित्र असा त्यांचा योगदान देता आणि आम्ही कार्यक्रमात काय केला मित्र सुरुवात करता म्हणून फोर्ट जे असा चित्ररथ जे असा या स्पर्धेखाली 39 असा रमदामेळ 16 असा लोकनृत्य स्पर्धा 13 असा आणि ज्युनियर आणि सिनियर कॅटेगरी खाली जी वेशभूषा स्पर्धा असा ती ज्युनियर कॅटेगरी खाली 55 असा आणि सिनियर असा ते 21 असा असे खूप चांगले आमच्या स्पर्धकांनी प्रतिसाद दिलेला असा हा तुमच्या सगळ्यात माझ्या सांगता आम्ही मोठे कार्यक्रमाला सुरुवात करता ज्यांना आता ही स्पर्धा सुरू झाली त्यांना एंगेजमेंट सुरुवात झाली म्युन्सिपालिटीकडे काय उपरांत गोवा राज्याचं आमचं सध्याचं ऍग्रिकल्चर मिनिस्टर रवी नाईक असा टीम सुरू केली आणि त्याच्या उपरांत रवी नाईका ज्यांना मुख्यमंत्री पद जागा मिळेल त्यांना शासकीय पातळीचे शिकवण त्यांनी सुरू केलं आमच्या कष्टकरी लोकांचा उत्सव असा त्यांनी आमच्या कष्टकरी लोकांचं योग्य असं न्याय देऊन ही स्पर्धा त्यांनी अंगात घडून आली आणि योगायोग म्हणल्यात आज टुरिझम मिनिस्टर असा आमच्या राज्यसभेचे खासदार असा आणि त्यासाठी नाव सांगून होता की पहिलं मान त्याने फोण्याला गेलो असा त्याला लागून तुमच्याकडे मागता की टाळी मारू या मान्यवराचे अभिनंदन करते त्यांचा योगदान होतो. आता काही खेळाबद्दल गोवा राज्याचा मुख्यमंत्री प्रमोद सावंत काही खेळाबद्दल आला होता ज्यान पहिली आमच्या नगराध्यक्ष आनंद नाईक यांना विनंती करतात की त्याने मान्यवराचं योगदान होतं. अजून शिल्पोत्सव 2025 या शिल्पोत्सवात प्रमुख पाहुणे आमचे गोवा राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत थोड्याच वेळात आमचं पावपाचे असतात आम्ही त्यांच्याही आमचं स्वागत करता आमच्या मध्ये असतात गोवा राज्याचे आदले मुख्यमंत्री आणि आताचे कृषी मंत्री सर रवी नाईक हांगासर आसा तुमकां सगळ्यांक खबर आसा की आज जो शिगमो आमी आज सबंद गोंयांत पळयता की रवी नाईक सर जेन्ना गोंय राज्याचे मुख्यमंत्री जाले त्या वेळार 1991 त्यांनी राज्य पातळीचेर हो शिगमो सगळ्या आमकां सगळ्या गोंयकारांक या सबंद गोंयभर सगळ्या लोकांक पळोवपा खातीर प्रत्येक तालुक्यांनी हेची सुरवात जाली आणि वचत थंय रोमटामेळ आसूं जावं चित्र स्पर्धा लोककला लोकनृत्य स्पर्धा हे सगळे आयोजन जातकीर तांकां सगळ्या बक्षिसाचे वांटप हे सरकारी पातळीचेर सुरवात जाली हे जे सुरवात जाले ते आमचे रवी नाईक हांचे लागून तांणी त्या वेळार सुरवात केली ते आता पर्यंत सबंद गोंयभर सगळ्या लोकांक हो शिगमोत्सवाचो आनंद आमी सगळे घेतात आणि ताका लागून हांव खरेंच सराचे धन्यवाद दाखयता. आमचे मदीं आसात आमचे राज्यसभा खासदार आणि आपले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री सदानंद तानावडेकर सर हांव त्यांचे बी स्वागत करता हांगा आमच्या सगळ्या मुन्सिपालिटीच्या वतीन आणि त्यांचो खरेंच आमकां संबंध गोंयभर त्यांचो स्वता तांकां आशिर्वाद मेळटा ते सदांच मन मेळून स्वभावाचे आसात आनी सगळ्या कडेन बरें वागता तुमकां सगळ्यांक खबर आसा. तशेंच आमचे मदीं आसात लोकप्रिय असे आमचे टुरिझम मिनिस्टर श्री भगवान फाटे सर हांव तेंचेय बी हांगा बडेकाराचे वतीन तेंचें स्वागत करता की तांकां तरी सुद्दां प्रत्येक स्पर्धा आमकां फाटीं शिव जयंती सुरू करपाक फोंड्यान जे आमकां एक करपाक लायली म्युन्सिपालिटी समज एक 5 म्युन्सिपालिटी फाटल्या वेळार मिटींग घेवन तरी आमकां संबंद एक फोंड्या म्हणजे फोंडेगांव पणजे वास्को मडगांव अशे सगळे कडेन तरी शिव जयंती सुरू करपाक आमकां आदार करून तेंचे हांव हांगसर आयल्या बद्दल हांव तेंचें स्वागत करता. तशेंच आमचे मदीं आसात डेप्युटी कलेक्टर आमचे टुरिझमाचे डायरेक्टर सर केदार नाईक आणि आमचे फोंडेचे डेप्युटी कलेक्टर शिवम नाईक तशेंच आमचे बाब रितेश नाईक
आमचे आदले नगराध्यक्ष आताचे काउन्सिलर आणि आताचे आमचे शिगमोत्सवाचे ऑर्गनायझिंग प्रेसिडेंट आसा त्यांना तुमच्या सगळ्यांच्या हांगासर परत एकदा आमचे पुण्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष गोवेकर मॅडम त्याचबरोबर नगरसेवक जर आला असा त्यांना सगळ्या नगरसेवकांना विनंती होता की उपकार करून काही मागे आपल्या आसन घ्यायचे. नगरसेवक आमच्यामध्ये आता त्याच्यानी मागची आपली बस चालू होती. नगरसेविका आता जर असं सकाळी मागची आपली बस चालू होती. विद्या पुनाळेकर, ज्योती बरनाई आणि उपनगराध्यक्ष कोल्हेकर आमच्यामध्ये असा आमचा देवका नेता. पोलीस या स्पर्धेमध्ये या स्पर्धेच्या मूल्यमापन करण्यासाठी त्या त्या क्षेत्रातले तज्ञ आम्ही आता परीक्षा घातलेली असा ते बरे रिझल्ट तयार करतले आशा व्यक्त करता आणि मुख्य कार्यक्रम झाले उपरांत आमच्या स्पर्धेत आम्ही सुरुवात करता. साजिदा आणि हरी सुंदर अशा सगळ्यात मागच्या रस्ते पुस्तक होती 55. आता थोड्या वेळा घेता उतरांनी योगदान देऊन झाला होता आमच्या नगराध्यक्षांनी योगदान देऊन झाला होता. आता फुलाचं फरमाई देतो या मान्यवरांना आम्ही मनगंधाधन सोने घालायच्या वतीने उपयोगी योगदान देता. सगळ्यात पहिली आजच्या कार्यक्रमात मुख्य सूर्यमंडळ पुण्या राज्याचे अभ्यासवर्ष मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांचा मनगंधाधन योगदान देता शिगमोत्सव समितीच्या वतीने आणि काही नाही त्यांचा विनंती सांगितलं आणि काही बोगाचे प्रतीक म्हणून हे पुष्पगुच्छ देऊन त्यांना योगदान देतो. पोलीसमध्ये गरीब व शिगमो कोणे मला धाडलो त्याच्या मोठे योगदान या शिकासाठी असा हे आमचे एग्रीकल्चर मिनिस्टर रवी नाईक यांना आम्ही योगदान दिता. हनुमंत नाईक यांच्याकडे विनंती करता की त्यांनी त्यांना योगदान देतो. आम्ही प्रोटोकॉलानुसार शिष्टाचारानुसार थोडीशी नावं घेता. पोलीसमध्ये या खात्यात ही स्पर्धा आयोजित करण्यासाठी आमचं सहकार्य केल्याचे आमच्या घरांचे असे परवडीचे आमदार आणि टुरिझम मिनिस्टर आदरणीय रमण खवले यांना आम्ही योगदान देता. प्रकाश भाई यांना विनंती करता की आणि मगाच्या प्रतीकमुळे पुष्पगुच्छ देऊन त्यांना उपयोगी योगदान देतो. पोलीसमध्ये जरी फाटली कितीशीच वर्ष भाजपाचं यशस्वी असं प्रदेशाध्यक्ष म्हणून नाव कमवले आणि राज्यसभेने ते आपले वेगवेगळे प्रश्न काढून आमची समस्या मार्फत प्रयत्न ते करतात. ते आमच्या आदरणीय असे सध्याचे राज्यसभेचे खासदार सदानंद शेठ तानावरे यांना उपयोगी योगदान देता. सदानंद कानेगारांना योगदान देता आणि त्यांना योगदान देतो. योगदान देतो. ज्या खात्यातल्या त्याला उत्सव जाता ते आमचे पर्यटन खाते आणि या पर्यटन खात्याचे डायरेक्टर म्हणजे संचालक केदार नाईक आमच्यामध्ये असा फोणेकरांचे अत्यंत जवळ पोलिसांना जे रिलेशन असतात ते केदार नाईकांना आम्ही योगदान देता. देवानंद सदरकरांकडे विनंती होता की त्यांना पुष्पगुच्छ योगदान देतो. पोलीसमध्ये आमच्या फोडेचे नगराध्यक्ष आनंद नाईक आमच्यामध्ये असा त्यांना आम्ही योगदान देता. एक बरे काम करपी
विरोधात सुद्धा ताजी तोखणाय करता अशा व्यक्तिमत्व आनंद नाईक आमच्या मध्ये आसा तांकां आमी होकार दिता हांव किरण नायकाक विनंती करता की तांणी पुष्पगुच्छ करून तांकां होकार दिता आमच्या फोंडा नगरपालिकेचे आपले नगराध्यक्ष आणि सध्याचे नगरसेवक रितेश नाईक हांकां आमी फुलांचो परमळ भेटयता ह्या कार्यक्रमा निमतान कृतिका नाईक हांकां विनंती करता की तांणी तांकां येवकार दिवचो आमच्या कडेन उपनगराध्यक्ष आसा कोळवेकर हांव शेजन नायक हांकां विनंती करता की तांणी पुष्पगुच्छ दिवन तांकां येवकार दिवचो ह्या वेळार विजय पुनाळेकर आमच्या कडेन आसा आमी तांकां येवकार दितात अस्मिता गांवकर हांकां विनंती करता की तांणी पुष्पगुच्छ दिवन तांकां येवकार दिवचो सगळ्या महाराष्ट्राने एक विनंती केल्या आमचा प्रदेशाध्यक्ष सांगता आमचा गोयचो मुख्यमंत्री सांगता की ह्या सगळ्या उत्सवाचे श्रेय म्हणजे ते पात्रांवाकूच वयता म्हणून गोंयांत तेका लागून फक्त पात्रांक ताणें पयली उलोवंक अशी विनंती केल्ली आसा मुख्यमंत्र्याक आणि प्रदेशाध्यक्षाक हो मान राखून आमी पात्रांक सुपूर्द करता आदरणीय गोंय राज्याचे एग्रीकल्चर मिनिस्टर रवी नायक गोयचे नडणदार मुख्यमंत्री बाब आमच्या हांगासर आयिल्ले आसात आनी आतांच ते आयिल्ले आसात आनी डॉक्टर आमचे जे डॉक्टर आसात ते डॉक्टर जे आसात ते सगळ्याचे हे वळखतात कशें म्हणजे मेंदू बरी सगळ्याचो त्या प्रमाणे तो आमचो राज्य चलयता ही वर्सां बर्थडे चलयता आनी अशें एक जे आसा अशें आर्ट आनी कल्चर जे आसा आमची परंपरा ती हे करून दवरपाक राखून दवरपाचें काम तो करता आनी अशे तरेन करची गोंयची जी हांगा जे आसा वेगवेगळे तरेचे आमी लोक गोंयाक रावता वेगवेगळे तरेचे जाता वेगवेगळे धर्माचे आसा आनी प्रत्येक धर्माचे जे आसा तांकां ते अधिकार दिता बाबतींत तितली करात आनी आमची आमी करता सगळ्यांची सगळ्यांनी करूंदी आनी सगळे एकत्र येवन साजरे करुया गोंय हे सगळे तरेचे लोकांचे आनी आमी सगळे एकत्र येवन हे आमचे हे आमी शिगमो जावं कितें कर्नवाळ जावं आनी कितें फेस्तां जावं ईद कितें आसा जे आमी सगळे एकत्र येवन करता ते अशी आमी परंपरा दवरुया आनी आमकां ते सरकाराक सदांच हात आसा हेल्प करता आमकां मदत करता हे करपाक सगळे तरेची आनी आयज आमचे मुख्यमंत्री हांगा आयिल्ले आसा टुरिजम मिनिस्टर आयिल्ले आसा तशें बाब सदांच चांदोडे आयिल्ले आसा तसो आमचो खाली मडवच्यान आमचो पार्टीचो प्रेसिडेंट दामू नायक हांगासर आयिल्लो आसा हे सगळे हांगा आयिल्ले आसा हांव तांकां स्वागत करता तुमचें सगळ्यांक स्वागत करता आनी आमी सगळे आयज रातभर वचून आयज सकाळी च्या जातली फाल्यांची च्या जातली आयज मागीर आमकां काम हें आसा खूब हें आसा कितें म्हणटा एंट्री म्हणल्यार सकाळी च्या जातली आनी हांव बँकेत करता हांगासलो वचून परत येवपाक तेंच्यांनी जेवण घरा जेवण येवपाक ना हांगा जेवण आसा तशें कांय ना म्हणजे सगळ्यांक येवकार येता आमी सगळे एकत्र या अशेंच साजरे करुया अशेंच सरकाराक तुमकां आदार आसा आनी आमचो सगळो आदार धन्यवाद थँक यू देवबरी करून एग्रीकल्चर मिनिस्टर रवी नाईक मराठीचे विचार तांणी ह्या वेळार व्यक्त केल्ले आसा आनी सीएमा बद्दल आनी आमच्या अध्यक्षा बद्दल कृतज्ञता व्यक्त केल्ली आसा हांगा खरें म्हणल्यार आमकां रोहन गोटे तानावडेकर आनी राम नायकाचें भाशण जाय आसलें पूण सीएमा मुखार आनी अध्यक्षा मुखार हांव कांय उलोवपाक शकना कारण तो मागीर म्हाका तापयतलो ताका लागून हांव चड वेळ न घेता आयच्या ह्या कार्यक्रमाचे मुखेल सोयरे गोंय राज्याचे अभ्यासकोचे मुख्यमंत्री आदरणीय डॉ प्रमोद सावंत आणि आपले मराठी विचार ह्या वेळार व्यक्त करतो तांकां विनंती करता नमस्कार आणि सगळ्यांना येवकार अंतरून बाळाचा महोत्सव म्हणजे सगळ्यात व्हडलो शिगमो
सरकाराचा शिंगवा जसं पळवतात तर अंतरूज महाराष्ट्राने तुमच्या सुरुवात जाता आणि आयच्या खासा सोहळ्याक आमच्यामध्ये असतात आमचे ऍग्रिकल्चर मिनिस्टर माजी मुख्यमंत्री बाब रवी नाईक टुरिझम मिनिस्टर बाब रवंत कवटे आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बाब दामू नाईक भारतीय जनता पार्टीचे आद्य अध्यक्ष आणि आमच्या आताच्या राज्यसभेचे खासदार बाब सदानंद कानवडे त्याचबरोबर नगराध्यक्ष असा डायरेक्टर सगळे नगरसेवक आणि नगरसेविका आणि अंतरूज महालातल्या माझ्या सगळ्या मोगाळ भावान आणि भयणालो गोंयभरातल्या सगळे शिंगू उत्सवातले सगळे फुगड आणि सगळे ढोल ताशा पथक हांगासर सगळे आयल्या तांच्या मना काळजांतल्यान गोंय सरकारच्या टुरिझम डिपार्टमेंटाच्या वतीन तुमकां सगळ्या जाणांक येवकार दिता असय असय घुमचे गटार घुम या नादात जो शिंगवाचो सुरवात जाल्लो म्हणजे शिमग्याच्या माडा वयल्यान शिंगवा आता पब्लीक शिमग्यात आमी आयिल्ले आसा गेले कितलेशेच दीस फाटले 8 दीस कंटिन्युअसली वेगवेगळ्या शिमग्याच्या माडार आमी शिंगो खेळयता आणि तो शिंगो खेळता आसतना खंयसरूच आमी भेदभाव दवरिना ना व्हड न धाकटो ना जात ना भेद या सगळ्या हातूंतल्यान आमी पळयता की पारंपारीकच शिंगो त्याच पद्दतीन आमी कल्चरल टुरिझमात कन्वर्ट करता आसतना आमी सरकारांतल्या वेगवेगळ्यो शिंगो उत्सव हो वेगवेगळ्या शहरांतल्यान मनोवपाक सुरवात केल्या एक बरें वातावरण क्रिएट करपा खातीर गोंयभर काणकोण पासून पेडण्या पर्यंत अशा पद्दतीचो शिंगो सेलिब्रेट करता आसतना खरोखरूच मनाक खोस भोगता बरेचदा विचारतात की शिंगो आणि कार्निवल करून तुमकां कितें मेळटा काय म्हणून शिंगो आणि कार्निवल करून आमचो हॅपीनेस इंडेक्स गोंयांतलो वाडटा हें सांगता आसतना म्हाका खोस भोगता खऱ्या अर्थात आमी लोकांच्या मनांत हांव पळयता की बारीक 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 लोक सुद्धा दीसभर काम करता पण त्या शिमग्याच्या रमाट मेळापटी नाचपा खातीर खंयसरूच ते चुकना म्हणजे पूर्ण परत रातभर नाचून सकाळी उठूनय कामाक वतात पण एक आनंद व्यक्त करतात एक नाचता हो एक मनांतल्यान आयिल्ली भावना आसा आणि खऱ्या अर्थात तो आपली कला सादर करपाक आयिल्ले सगळे कलाकार प्रायज मेळो अथवा न मेळो प्रायजाची इच्छा पळयनात पण हय आमकां शिमग्या खातीर वचूंक जाय फोंड्या वचूंक जाय पणजे वचूंक जाय मडगांव वचूंक जाय ह्या सगळी कडेन ते वांटेकारी घेतात अशा ल्हान ल्हान भुरग्यां पासून बायलां पर्यंत आनी जाणट्यां पर्यंत हांव सगळ्यांचे खरोखरूच सांगता की प्रायजाची अपेक्षा कोण दवरिना हांवें तोच म्हणजे त्यांचा रिव्ह्यू घेतलो की एखादो जर रोमटामेळ जर चलोवपाचो आसत तर हांवें अंदू आमच्या साखळीन नवीन जाल्लो रोमटामेळ ताका विचारलें की तेंपाले एक्सपेन्सीस जर पळयत 350 लोकांक घेवन डेली भोंवपाक जाय म्हणजे त्यो बसी घेवन वचपाक जाय परत तो खर्च करपाक जाय आनी पुराय रोमटामेळाचो खर्च हो खऱ्या प्रायजान भरून येवंक शकना तुम्ही म्हणटाले प्रायज वाडून दिया रोज सांगात आसा फाटल्यानच्यान पण एनी हांव आमी बऱ्या पद्दतीचो तेंको सगळ्या शिंगो उत्सव समितीक दिता पण एक त्यांचो उत्साह जो आसा कलाकारांचो उत्साह हो व्हड फुडें व्हरपा खातीर आमी अशा पद्दतीची कला ते सादर करता तांच्या मना पासून हांव खूब खूब अभिनंदन करता आणि आता शिंगो पळोवपा खातीर ट्युरिस्ट हे गोंयांत येवपाक लागलेले आसात ह्या पद्दतीचो शिंगो तुमकां देशभर खंयसरूच पळोवंक मेळटना एका दिसाची होळी मेळटली हांव कलर तुका लायता तूं म्हाका लायता इतलेचेरूच त्यांचो शिंगो सोंपता पण तसो जर ट्रेडिशनली म्हणजे आमी म्हणटा की एक आमी महाराष्ट्रा वांगडा कॉम्पीट करता पण महाराष्ट्राच्या पेक्षा सुद्धा शिंगो करपा खातीर गोंयकार फुडें आसा हें आमकां सगळ्या जाणांनी दाखोवन दिल्लें आसा त्या सगळ्या कलाकारांचे हांव खरोखर मना पासून खूब खूब अभिनंदन करता सातत्यान होच हॅपीनेस इंडेक्स वाडपा खातीर तुमी सगळ्यांनी तुमचो हातभार लावचो आमी जेन्ना टुरिझम म्हणटा ते सस्टेनेबल टुरिझम करपा खातीर आमची तुमची सगळ्यांची जबाबदारी आसा गोंय हें फक्त सरकाराचें न्ही गोंय हें आमचे तुमचे सगळ्यांचें आसा आणि ते सस्टेनेबल टुरिझम करपा खातीर आमी सगळ्यांनी मोग दवरपाक जाय गोंय आमचें स्वच्छ दवरतले सुंदर दवरतले हे कलाकारांचें गोंय आसा हे स्वच्छ आसा सुंदर आसप आणि ते कलायुक्त आसप ही सगळ्यांची जबाबदारी आसा त्या खातीर म्युनिसिपालिटीच्या बरोबर लोकांनी सुद्धा फोंडे शहर अंत्रुज महाल हो तसो अंत्रुज महाल पळोवंक वचत जाल्यार टेम्पल टावन म्हणटात ज्या पुराय देशांत जर सगळी बऱ्यांतली बरी आणि शुद्ध आणि बरी टेम्पलां पळोवपाक मेळटली आसत जाल्यार ती आमच्या फोंड्या महालांत पळोवपाक मेळटा कोणी जर गोंयांत आयलो आसत जाल्यार तो फोंड्या महालांत येयल्या शिवाय रावना म्हणून टेम्पल टुरिझम आसतलें हें टावन म्हाका दिसता तें आजुनूय बी ब्युटिफूल आनी सोपयता देव बरें देव बरें करूं गोयचे मुख्यमंत्री उद्धव प्रमोद सावंत बरे विचार शनी साहेबांना व्यक्त केले आसा आता मुखेल म्हणल्यार गेले कितें आसा आमी असल्यार आमी नाल दवरपा खातीर घुमटे कडेन वतले सगळे मानेस आनी ताजे उपरांत जी सुत्री आसा ताका हार फुलांचो अर्पण करून आमच्या ह्या कार्यक्रमाक सुरवात करता त्याच वेळी हांव नगराध्यक्ष आसले आनी सद्याचे नगरसेवक निकेश नायक हांकां विनंती करता की तांणी उपकाराचो उल्लेख करचो. नमस्कार. फोंडा तालुका अंत्रुज शिगमोत्सव समिती आज
जे आम्ही कॉम्पिटिशन ठेवलं त्या कॉम्पिटिशनात जे आज हांगा आमचे प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रमोद सावंत हांगा आयिल्ले आसा तुमच्या वेळ घालून हांगा त्यांचा आभार मानता कॉम्पिटिशन मार्फत तशेंच आमचे अंग्रेजो मिनिस्टर श्री रवी नाईक सर ते हांगा आयिल्ले आसा त्यांच्या मार्गदर्शना खाली आम्ही सिग्नेचर कमिटी जी कार्य करता त्यांच्या मागणीचा आमी सदां आसता तशेंच आमचे ऑनरेबल म्युनिसिपल टुरिजम जॉन कॉटेबाब हे हांगा आयिल्ले आसा म्हणजे टुरिजम खात्याचे आमकां सगळ्यात एवरी इयर ते सपोर्ट मेळटा तशेंच आमचे कारवाडे बाब सदानंद गाडे बाब जे राज्यसभा MP आसात त्यांचे हांव आभार मानता आमचे दामू नाईकचे प्रेसिडेंट गोवा विजीट त्यांचे आभार मानता टुरिजम डायरेक्टर त्यांचे आभार मानता तसे आमचे काउन्सिलर हे सगळेच आभार मानता आणि हांगा तो उद्या आता मुख्यमंत्री भय आता पारंपरिक पद्धती शास्त्रोक्त पद्धतीने ब्राह्मण विधीद्वारे आम्ही भय दाराने घालतात आणि त्याच्या उपरांत सुद्धा हार अर्पण करून फुलाचा हार अर्पण करून या सुपोत्सव मिरवणुकीत आम्ही सुरुवात करतात. बारकल देऊ नका तो फुटपाथ बाई सगळ्या कपला बिपला लाय मारते ना तो बाई करतो हां ते बाईक मानतो भाई सेक्रेटरी के पास सेक्रेटरी होगी नहीं थे टूरिज्म बाबा सलमान मगदी रे सर्वाय महादेवाय नमो नमः इदं ब्रह्मयादं सादरं प्रदर्शो तेन मे सुखमावाप्ति भवजन्मानि जन्मनि तदेन कलिदं सर्वं त्रैलोक्यं सराचरं तस्मात् फलप्रदानः सकलाश्च मनोरथाः जय देव शंकर आज तुमच्या चरणात आज आंतरराष्ट्रीय महोत्सवाच्या निमित्तानं प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही आज सदां सुरुवात केली. पर्यटन खात्याच्या मार्फत आणि सरकार दरबारातल्या जो तिथे कार्यक्रम आणण्याची सुरुवात करतात आज ही कार्यक्रम सुरुवात करत असताना सगळ्या सरकार दरबारातल्या सगळ्या वरिष्ठ अधिकारी त्याचप्रमाणे मुख्यमंत्री त्यांच्याबरोबरच्या सगळ्यांनी आज तुमच्या दरबाराकडे आपण सुरुवात केली असा उत्तम रीतीने तुमच्या देवतांच्या आशीर्वादांच्या ज्या स्थानाचे जो तिथे कार्यक्रम होत असतो ह्या स्थानाचे तुझ्या कार्यक्रमाकडच्या सुरुवात करताना त्यासाठी कोणाचीच कसली अडचण बंधन घेणं असताना तुमच्या देवतांच्या आशीर्वादात उत्तम रीतीने हा कार्यक्रम करून घ्या. या कार्यक्रमात ज्या ज्या स्पर्धेत भाग घेतलाय जवळपास आता शिक्षण मिळत असून अथवा अन्य मार्गांच्या प्रत्येक जण वेशभूषेच्या स्पर्धा करताना चित्रकथाचे कार्यक्रम करतात आहे तो उत्तम रीतीने करतात आहे आणि प्रत्येकाचे गावाचे भागाचे त्याचप्रमाणे प्रत्येक शहराचे नावांचीच मिळाल्यामुळे मी सरकार प्रत्येकाची स्पर्धेची इच्छा वेगळी असा त्यातून उत्तम रीतीने चालना मिळायचं किंवा आज तुमच्या जेवणाकडच्या नागरिकांना सुरुवात झाली आणि ज्या ज्या स्थानाचे कार्यक्रम घेतलं तर उत्तम रीती तुमच्या देवतांच्या आशीर्वादान करून घेतलं तशी महाराजांना खात्री करून दाखवा. आज ही कमी समारोप करा सगळ्या कुटुंबाचा अरे वाह महाराज की जय. तुझं
आज पुण्या शिमगोत्सव सुरुवात होईची सगळी पुण्याच्या तंत्र झाला 15 दिसा आज जी सुरुवात जातली 29 मार्च पर्यंत वेगळे स्थानाचेर वेगळे कॉन्स्टिट्युएन्सी जवळजवळ 18 मतदारसंघात 15 दिसांक हो शिमगोत्सव साजरो जातलो. आमची परंपरा, आमची दायज, आमची संस्कृती सगळी हातूंतल्यान आमी दाखोवन दितात. कार्निवाल पयर सोंपलो तांचो लँड पिरियड सुरू जालो. गोंय राज्यांत सगळे भेदभाव न करता सगळ्यांची इव्हेंट, सगळ्यांचे फेस्टिवल सगळ्या तरेन मनोवचे हे डॉक्टर प्रमोद सावंताचे विचार आसात. आणि पर्यटन खात्यातर्फे शिमगोत्सव आमी करता आसतना कल्चरल टुरिझम, स्पिरिच्युअल टुरिझमाचेर विचार करतात. रिजनरेटिव्ह टुरिझम म्हणून जी संकल्पना आमी सुरवात केली आनी गोवा बियॉन्ड बिचीस तातूंत फेस्टिवल वेगळ्या तरेन स्तरार व्हरप हे विचार धरूनच आमी शिमगोत्सव जावं, कार्निवल जावं, बाकीचे सगळे आमी वयल्या दायजार व्हेल्ले आसात. तातूंतल्यान सगळ्यांक आपली कला दाखोवपाचो एक व्यासपीठ मेळटा. फोंड्या कळपाक बरें जाता की रिकॉर्ड एंट्रीज म्हणटा जवळ चित्र जाता 38 एंट्रीज आणि रोमटाच्यो म्हाका दिसता जवळ 18 एंट्रीज ज्यो आसा प्लस फॅन्सी ड्रेस. हातूंत एक सुरवात बरी जाल्या. तातूंतल्यान वेगळे वेगळे गांवचे भुरगे आमची संस्कृती फुडें व्हरपाक बऱ्या तरेन फुडें सरल्या हे आयकून खूब अभिमान जाता. फाटल्या वर्सा मुख्यमंत्र्याचो आमी आदार घेवन थोडे आमी प्रायज मनी वाडयल्ले आशिल्ले रोमटावेलाचे. फुडल्या वर्सा धूम्रपान की लत लगी है, टीबी की तुरंत जांच कराएं। आपके हित में यही है, महसूस हो लक्षण तो टीबी की जांच कराएं। बेहतर स्वास्थ्य के साथ सुंदर भविष्य बनाएं। जन जन का रखिए ध्यान, टीबी मुक्त भारत अभियान। जन जन का रखिए ध्यान, टीबी मुक्त भारत अभियान। क्या आपको भी टीबी का खतरा है? तो परामर्श के लिए आयुष्मान आरोग्य मंदिर में जाएं। स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय द्वारा जनहित में जारी। चिंता मुक्त हो जाए।
कोण करतो भाषेमध्ये असं त्या लोकांनी कृपया वाट विजय कला आयोजन समिती पारंपरिक कुंडी डोस घालून या स्पर्धेत दिलेली असं आम्ही त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. रामपूर्व घुमान घेऊन या प्रकार सहभागी झाला असा संध्याकाळी योगा दिला घुमाडून कधी असा त्या घुमड घेऊन तो डिस्टर्ब जातो म्हणून रावला की लाईव्ह गेला प्रॉब्लेम होता लाईव्ह प्रॉब्लेम सरस्वती कला मंडळ आम्ही अगोदर शिकवतो समितीच्या वतीने मला गाणं संघाला योगा देतात त्यांचे मनपूर्वक स्वागत करतात. सरस्वती कला मंडळ सरस्वती कला मंडळ आपली कला वेगवेगळ्या गोष्टी स्वादांनी सादर करतात त्यांची मनोरंजन करतात अशा या कला पुण्यात सरस्वती कला मंडळाची योगा करतो. ही त्यांची खूप कार्यक्रम केले असा सुंदर असे आकर्षक असे वेशभूषा करून वऱ्याचे बसून आणि सुंदर असा आविष्कार तयार आम्ही अजून शिवमोत्सव समितीत तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. फक्त त्यांना नियोजित कसं ते डिस्टर्ब होतात थोडंसं अरे स्टार्ट करा बरं
तुम्ही आपला सहकार्य करण्याची आशा व्यक्त करता आणि तुम्ही आपली व्यवहार चालू करते. अरे चालू कर पाला रे चालू कर असा माझा सगळ्या बाया पाहत आहे तरी मंडळीला मी तर विनंती करता तुम्ही मला आपली सहकार्य याचा सर्व तुम्ही मला मिळवायची चुकी आहे. आता खऱ्या अर्थात या स्पर्धेत मजा येईल याचा सुंदर अशा वाचक आपला वैकरांचे दाखवता ऐकून गीता ही पारंपरिक अशी घोड्यापोंडी तुमच्या मुखात सादर करता. याचा सरस्वती कला मंडळ केळबाई कोंडी खुर्दा आयोजन समिती त्यांचे मनपूर्वक स्वागत करता. या वाचपान शिकण्यात खऱ्या अर्थानं रंग येईल असा या स्पर्धेत दिलेली असा सुंदरचा आविष्कार घोड्यामंडळीचा आम्ही प्रोग्रामला मिळणार सुंदरचा बेस खाली केला असा घोड्याचे बसून जे विजयी वीर आपली कला आम्हाला सादर करता. याचा सरस्वती कला मंडळ केळवा नागपूर हे कलाकार आम्ही त्याचे मनपूर्वक स्वागत करता. सरस्वती कलाकार ही भांडी किती करता स्पर्धेत येऊन वेगवेगळे इनामाचे हात असतात म्हणून आम्ही लोकनृत्याखाली एक प्रेमी पर्यंत ठेवलेली असा कारण हे आणि लोकनृत्य फाटोफाट डोबळी काढ्या त्यांच्या आवाजात त्यांचा काय ऐकून मिळाला याला फोटो आम्ही ही लोकनृत्य स्पर्धा वेगळ्या पद्धतीने ठेवलेली असा म्हणजे आम्ही यावेळा मनपूर्वक स्वागत करता. या स्पर्धेमध्ये दिलेली असा सगळं तयारी करता आणि पूर्ण मान आमचा घोडेगाडा व्हावा जाता असा आमचा सार्थ अभिमान दिसता. गोय सरकाराचे आणि पर्यटन खात्याचे आम्ही मनपूर्वक आभारी. सरस्वती कला मंडळ केळबाई कुट्टी सगळ्या शिल्पप्रेमी आणि तो फायदा घेऊन तो ही कला आणि पोहोची म्हणजे आम्ही त्यांना विनंती करता कारण मला आईचा असा सुटी याचा सगळ्या कलेपासून घेऊन आस्वाद घेऊन काय नंतर विनंती करता आयोजन समितीच्या शिल्पोत्सव समिती सगळ्या कलाकारांचे मनपूर्वक
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंतांच्या उपस्थितीत आता या सभेचे परिसर मुक्तावर झाले आता केरळच्या कलाकारांनी या स्पर्धेचे मुक्तावर झाले उपरांत आपली कला सगळ्यात पुढे आम्हाला दाखवली. विनंती करता की मशीन जाता येते देखील तरी पुढे होते कारण पडल्यात दुसरे पदक तयार असा सगळ्यांनी समजून सगळे काम करवायचे सगळे कलाकारांनी एकमेकांना सांभाळून घेऊवायचे कसे पुढे होते कारण भारतीय कला सादर करण्यासाठी ते उत्सुक कलाकार आता
आमचे लागलेलो असा तुम्ही सगळ्यांनी सहभागी झाले असा पंचम शिल्पोत्सव समिती बरोबर असा कोणताही चित्र स्पर्धा आयोजित करणं आता सगळ्या राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचे उद्घाटन झाले असा प्रवास मोठे पर्यटन मंत्री असा तो उपस्थित असलेला राज्यसभेचा असा आमचे बऱ्या मुले असिस्टंट आहे एकाला कॉन्टॅक्ट करतो आवडला बड्डे त्याचा बड्डे आहे आमचे बरे मुले बरे हे तिकडे जायला गोय बरं पाहिजे आमला बरे असल्या बरं आहे स्टार्ट करा स्टार्ट करा स्टार्ट करा माझे लाईव्ह किती दिता आहे आम्ही किती हे रे जे बाबू शिवराजनी कला संघ तुम्ही आमच्या आयोजकात सहकार्य करण्याची आज तुमचा नम्र विनंती करता कोणाची तयारी ना काही फाटल्या जायच्या दुसऱ्या पदात पुढे येऊ आहे कारण प्रेक्षक वर्ग मोठ्या उद्योगी लहान लहान मुलगी तुमची आतुरतेने वाट पाहता तुम्ही सेंटरला गेली कला आपली तुला सादर करची सगळे प्रेक्षक वर्ग शिल्ल्यात उभे असा भुरगे लहान लहान असा काय तुमची कला पळून भेटची सातारीपैकी त्यांना चढ वेळ लागत असता तुम्ही पुढे येऊन आपली कला सादर करची आता भाई माझी रेकॉर्डिंग करूया आपको प्रदर्शनाला सगळे आहे सोबत मोठ्या ठिकाणी लाईन ना ते वाटतं शांतादुर्गा शिवरजनी कला संघ कोपरवाडा कोटी आमचा एक सभासद हनुमंत नाईक यांना विनंती करता की तांका PI तोळेकर हांगा रावतात आणि संपर्क ताजे कडेन साधचो हनुमंत नाईक आणि कडेन जर खंय आसत तर तांणी जाता तितले बेगीन PI तोळेकर हांका संपर्क साधचो याचा शांतादुर्गा शिवरजनी कला संघ कोपरवाडा कोटी
कारण बाहेर बसण्याची उपकार राहू जातात काय बहुमान आहे सगळ्या भुरग्यांनी बहुमान सरकारच्या तुम्ही सगळ्यांनी रुद्राशीर्वाद केली चित्र असा ते प्रसिद्धी कधी आमच्या हातून हांगा आयिल्ले आसा आमकां प्रसिद्धी दिवपा खातीर ते सोडून बाकीच्या कोणायूच गर्दी करची न्ही उपकार करून प्लीज सगळ्यांनी पळोवपाचें आमचे मिडियाय सुद्दां आसा पळय ताचे कडेन उपकार मानतात की लोकांची मातशी इटाण करून थोडे मातशे हातूंत घेवचे सुंदर असो डोळ्याचो संतपुरा हांगा तुमकां पळोवपाक मेळटा आमच्या शिवसवाक हे आसा शांतीपूर्वक शिवराजांनी कला सर्जन हजारो मातशें पयस रावचे लोकांनी प्लीज लागीं येवचे न्ही प्लीज सगळ्यांक पळोवंक मेळचे सगळ्यांनी मातशें पयस रावचे फाटल्यान हे लोक भरपूर आसा रावताय तांची घरां पळोवपाक सगळ्यांक पळोवपाक मेळची तुमी बेगून येवं नाका लागीं येवं नाका प्लीज आमच्या पुलीस डिपार्टमेंटाक सुद्दां त्रास जाता तुमकां हाडोवपा खातीर प्लीज ओम नमः शिवाय कला मंडळ होंडा
संभाजीनगर जो महिला सुद्धा दिसून येतात या महिलाचा एक जोशपूर्ण जो रमजान
तुम्हाला तुमचं मुडगयचो पारंपरिक लोककडे संपर्क असलेल्या सेवा सतत आणि पुढे वचन आपली कला सुरुवात करते समाज